श्री कृष्ण सपाटे, मी इयत्ता 6वी शिकते। सर्वप्रथम आज आपण सर्वांनी माझी आजच्या बालसभेच्या निमित्ताने आपण सर्वांनी माझी अध्यक्षपदी निवड करून दिल्याबद्दल आपला सर्वांचे धन्यवाद। वंदनीय व्यासपीठ, आदरणीय गुरुवर्ग व इथे जमलेले माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा। मी जे काही तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल 2 शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावी ही नम्र विनंती। आज मी तुम्हाला इतिहासात होऊन गेलेल्या व आजही अब्जावधी लोकांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या अशा एका राजाबद्दल सांगणार आहे, ज्याचं नाव जरी ऐकलं तरी अंगावर शार येतात, ज्याचं नाव जरी ऐकलं तरी अंगात 36 हत्तींचं बळ येतं, ज्याचं नाव जरी ऐकलं तरी अंगातलं रक्त सळसळतं। असा एक राजा जो फक्त रयतेसाठी जगला, असा एक योद्धा जो फक्त अन्यायाविरुद्ध लढला, असा एक नेता जो फक्त लोकहितासाठी झटला, असा एक वीरपुत्र त्याने हिंदवी स्वराज्याचा पाया रचला। रक्त सांडले या मातीत वेचले आम्ही स्वराज्याचे मोती, रक्त सांडले या मातीत वेचले आम्ही स्वराज्याचे मोती, रणांगणाशी भिडविली छाती, रणांगणाशी भिडविली छाती, आम्हीच रोकली वादळाची गती, आम्हीच रोकली वादळाची गती। व्यापला आहे सर्वत्र घोर अंधकार, व्यापला आहे सर्वत्र घोर अंधकार, दाटली अन्यायाची गर्द छाया, दाटली अन्यायाची गर्द छाया, काळ घालत तांडव, काळ घालत तांडव, पिळवटलेले हृदय लाचार। अशा या कठीण क्षणी, अशा या कठीण क्षणी शुभा आठवूया, असाच एक शुभा गहनी जगवूया, असाच एक शुभा गहनी जगवूया। सह्याद्रीच्या कडा कपरांनाही पादर फुटेल, डोंगर दऱ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे शहरतील, विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावसे वाटेल, असा बहुजनांचा राजा, दीन दुबळ्यांचा कैवारी, तो म्हणजे माझा शिवाजी राजाच होय, तो म्हणजे माझा शिवाजी राजाच होय। शिवजन्मापूर्वी महाराष्ट्र भूमीवर अनेक परकीय सत्ता थैमान घालत होत्या, अनेक मराठी सैनिक मारले जात होते, तेव्हा जनतेला पाहिजे होता एक झंकार, जगमगता पेटता अंगार। अखेर ती वेळ झाली, शिवनेरी किल्ल्यावर तोफा गरडल्या, सनई चौघडे वाजले आणि राजमाता जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला। मराठा राजा महाराष्ट्राचा, मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा राजा, मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा राजा, आजही गौरव गीते गाती, आजही गौरव गीते गाती, ओवाळुनी पंचारती, ओवाळुनी पंचारती। धन्यवाद।